आई बाबा काका मोठो भाऊ आता काय ननान काय हा मंडळी म्हणतील हे जेवकच जातो त्याच्याकडे वाटलंच मला हा काकडीचा तवशाचा धोंडास काका लय घाई करतात आमच्या बाबांपेक्षा घाई करतात लागला जोरातच लागला टेम्पो सारखा लावलास पाणी बघा अजून हा ना निव्वळ काय माणूसच काय माझ्याकडून पैसे घेतो तकडे आम्ही जोग बसलेलो मस्तपैकी जास्त पाणी असता मधला सीझन असतो ती मोठी रिस असता जाऊ चाली कशी कोंड ना थोडी बघा मस्त क्लास हॉटेल श्री स्वामी समर्थ कधी तुम्ही येला असतं बघा कांदा भजी बटाटा भजीची मजा घ्यावा तर तुमचे पुनश्च आभार आणि भाऊ कदमांचे पण आभार त्यांच्यामुळे कधी निघाले गणपती आरती झाली की काय नमस्कार मंडळी गुड मॉर्निंग सुप्रभात पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओ स्वागत हा हे बघा देवश्री बसला मागे आणि माझे काका बघा फाटो विलो पण लगेच माझ्या आत्तेच्या गावात चाललोय मी त्याच्या गणपतीच्या पाया पडोक चाललाव तर आता आई बाबा गेले भावाच्या गाडीत बसलेत पुढे जातात आणि आम्ही आता जरा देवश्रीला काल काका बरोबर म्हणून जरा पाया पडून आणलंय सासरवाडीक पुन्हा ते का गणपती बघत होतो मामाचो प्रत्यक्षात म्हणून मागे लागला काय गो दादा कडे गेला जरा आणि मग तोपर्यंत हे लोक पुढे गेले इकडे आत्तेकडे आता आम्ही पाठोपाठ पोहोचतो फायनलकर बसले साठम का रे सगळे आत्तेकडे पोहोचला होता आम्ही आई बाबा काका मोठो भाऊ वहिनी आणि देवश्री रेवा आणि कोण परी आणि मी स्वतः है ना आले आहेत ओझरमचे राणे कुटुंब सहपरिवार कोणतरी मिसिंग हा काय वहिनी साहेब यो बघा आमची कुठली वांग्याची भाजी ना हो मंडळी वांग्या बटाटा भाजीची वहिनी बघा आमची पोचला कधी गेला होती मे की जून मध्ये मे महिन्यातली वांग्या बटाट्याची भाजी वहिनीच्या हातची आत्तेच्या गावात गेला पुन्हा आत्तेच्या गावात गेला गणपती आता बाप्पा बाप्पा गौरी गणपती चला हो बघा गौरी गणपती ओशे भरलेली ठेवल्यानी मस्त बघा गौरी हे बघा आत्ते बरा ना आमची मोठी वहिनी जोगेश्वरी वर नाही काय बरा ना आई तुमचं नातं काय ननन काय हा ही ननन भाऊज आहे हिची जागा फिक्स आहे भेटायची वहिनी बघूया काय करता आज काय आहे मेनू तुझ्याकडे आज वाटाण्याची आमटी आमच्याकडे सुतक आहे हा सुतक असून दे पण वाटाण्याची आमटी म्हणजे हिरवा वाटाणा उसळ की आमटी म्हणजे तास ता एकच आम्ही आज जेवण नाही थांबत आता आम्ही चाललो टेन्शन घेऊ नको तू टेन्शन कोणाचं घ्यायचंच नाही तू चेकच ग आमची तू चेकच कधी इलाव तरी जेवक भेटता मंडळी म्हणतील हे जेवकच जातो त्याच्याकडे असा नाही या मंडळी आता ह्यो टाइम अजून जेवतो नाही या 12 वाजले आताचे आता आहे ना आम्ही निघणार वहिनी जरा जेवण दाखवूया मस्त अगं लाल लाल या काय हा काय या वाटा हा वाटलाच बघा ह्या बघ टोमॅटोचं सार मागे पण घेतलेले वहिनी फेमस झाली सगळी टाकलेले सगळ्यांका फोटो आहे तो टाकीत म्हटला चला बसूया जरा ना तू आरामात पाडू नको पाणी चिखल करशील धोंडास यो गावाचं ना वाटतं मंडळी हा बघा काकडीचा तवशाचा धोंडास ही काकडी पिकलेली दिया ना बियाण्याक
एवढ्या बसून नाही याच्यात अशी बनवली. हा अशा काकडीचा त्या धोंडाच बनवायचा, नाहीतर मग आता जास्त पिकून बियाण्यात ठेवायची काकडी तवसा. पुन्हा दाखव घ्या मस्त धोंडास. हा या बघा मस्त खरवस कसा करतात तसाच वाटतं. जरा हळद टाकली जाल. चला आता झोपाळू काय घेता. चला आता मंडळी आता आपण सावडाव धबधबा बघू चालला. सावडाव धबधबा आता सावडाव धबधबा जोरात पाणी आहे. पाणी हा ना. गाववाले भेटले गाडीत बसले माझ्या, लिफ्ट दिले त्यांका. भरपूर एक काका आणि एक काकी या ते फाट्यावर हायवे उभे होते. थांबा दाखवतोय. हा हे बघा काका आणि काकी बसले काका काकी. काका काय म्हणतास. नाही पाणी एकदम काय आता गदूळ पाणी नाही, स्वच्छ निव्वळ ना अगदी फर्स्ट क्लास. वर पाऊस पडता ना तसं पाऊस जरी पडला तर पाणी खाली पाणी स्वच्छ जाता. हो आम्हाला माहिती आहे ना त्याच्यावरचं पाणी. हे हायवे उभे होते गाडीसाठी. आता ह्या वेळेस त्यांची काय गाडी बिडी हकडे तर एसटी येतच नाही. एसटी येत नाही ना. एसटी येत नाही पण आता 2 वाजेपर्यंत. हा एसटी म्हणजे टायमिंगची अशी दिवसभराची. किती आहेत दिवसभर. इथे थांबवा. हा तर ते उभे होते फाट्यावर, तर त्यांना आता लिफ्ट दिला. ते आता हाय उतारतात. थांबा उडवशाल. काका लय घाई करतात, आमच्या बाबांपेक्षा घाई करतात. वयाचा विषय. तुम्ही काय निघणार, तुम्ही पुढे उतरणार. धबधब्याच्या तिथेच उतरणार. अच्छा काय पडला. लागली गाठी. चला लागला जोरातच लागला. टेम्पो सारखा लावलास. चालायचा चला. आता काकी उतरवणार. काकी सावडाव धबधब्याच्या आजूबाजूकच राहता आणि मग आम्ही सावडाव धबधब्यात चालला. आता देवश्री गेला काका बरोबर, आजोळात गेला, माझ्या आजोळात गेला. चला भेटूया धबधब्यावर. काकीक पण आता उतरवला आणि हकडे बघा आता पुढे लगेच लेफ्ट. हे बघा सावडाव धबधबा 1.20 किलोमीटर निसर्गरम्य धबधबो. तो कसलो बॉक्स घेऊन होतो. पैसे टाकूचे का त्याच्यात. पैसे टाकूचे असतील. बघूया येताना घेतो वाटतं. होय होय. आता ते पर्यटक चालूच असतात. हा आता गणपतीत म्हणून कमी थोडे, म्हणजे गणपतीवाले बिझी थोडे गणपतीत, पण फिरणारे असतातच ना शेवटी. मागे मी ह्याच्या अगोदर इलंय बऱ्याच वेळा, पण आता आपल्या व्हिडिओच्या रिलेटेड पहिल्यांदा येतोय. मी त्या दिवशी एका व्हिडिओत म्हटलंय सावडाव मंचे असे धबधबे सगळे बाकी आहेत, म्हणजे अजूनपर्यंत त्यांचे व्हिडिओ केले नाही असा माका मनाचा. बाकी असे मी राऊंड भरपूर झाले आहेत पहिले चॅनल चालू व्हायच्या अगोदर. तर चला आता पोचू लवकरच. पाणी हा म्हणतात स्वच्छ. आता माका हाय देवश्री परी गाणूचा होता, पण आता काय देवश्री परी काका बरोबर फिराक गेले. हे बघा वैतरणा ही नदी जी आहे ना, ही बघा हा वैती नदी आहे ना, ते खाली जाऊन धबधबत पडता खाली वैते बघा. ही जी नदी आहे ना, ही बघा पाणी बघा अजून हा ना निव्वळ, म्हणजे कमी प्रमाणात पण हा. तर ते झरे बिरे वरनं येत असतील. वरच्या साईडला पण तुम्ही असं नदीत जाऊ शकता मजा करू. म्हणजे आता पर्यटक कसे प्रत्येक जण वेगवेगळे एन्जॉयमेंट असतं ना प्रत्येकाची, त्या हिशोबाने येतात. हे बघा पाणी कमी आहे, तर ह्यो प्रवाह ना पाण्याचो खाली जाऊन असो दरीत कोसळता.
तेव्हा तो धबधबा होता. ऐकलास काकानू? म्हणजे मंडळींका सांगताय तर तुम्ही पण ऐका. तुम्ही तर आमचे व्हिडिओ बघताच, घरचेच आहेत ते. तर चला, सावडान फाट्यावरून किती, आपला हायवे फाट्यावरून किती किलोमीटर आहे हो? 6 किलोमीटर ना? 7 किलोमीटर. सावडा पॅन पार्क नको ना, गर्दी खाया. हे बघा, काही लोक आंघोळ करून वर इले. थोडी आता गर्दी कमी असतेली. मी म्हटलं चला आता, आज आमचा विसर्जन उद्यावर गेला. हा, खावचा सगळा, हा सगळे व्यवस्था हे युट्यूबला दिसले आहेत. चिकन भाकरी युट्यूबला दिसले ते. आता पुन्हा आता मी त्यांना घेतलंय. गाडी आहे कधी लावूया साईडला. होतो बघा, हायला पण वरती जाऊ शकतास. मी दाखवते, उतरून दाखवते. चला, तो सांगत काय होतंय, तो गणपती उद्या विसर्जन करूचो ठरवल्याने या, म्हणून आता आज वेळ काढला. आता जाऊचा बाकीचे गणपती विसर्जन करू. अजून वेळ, आता किती वाजले, अजून 2-3 तास तसे. तर आम्ही आता आहे ना डायरेक्ट उशीर झालो तर त्या दिवशी सारखं नदीवरच जाणार. कारण आमचं गणपती जर काढूचो नाही, डायरेक्ट नदीवर विसर्जनला जाणार. चला भेटूया धबधब्याकडे. ह्यो काय पैसे घेऊ गेलो काय माणूसच काय माझ्याकडून पैसे घेतो. मंडळी ह्यो बघा, आपलो गावातलो पोरगो, सावडाव गावातलो. कायच्या वाडीवरचो रे? गावठणवाडी. काय नाव तुझा? साहिल पाताडे. अरे वा, पाताडे माझा मित्र कासारड्याचो एक वर्गात होतो. ग्रामपंचायत तर्फे जाणार आहे ह्या जागेचे पार्किंग साठी. सावडाव धबधबा पे आणि पार्किंग, म्हणजे पे करा पार्किंग साठी, असा विषय आहे तो. तर 40 रुपये. तर तुम्ही इलास ना गाडी बिडी घेऊन. 4 व्हीलरचे 40 आणि 2 व्हीलरला 10 रुपये. हा, 2 व्हीलरची वेगळी पावती हा की अशीच हवेत? हा, 2 व्हीलरची वेगळी पावती. तर लक्षात घ्या, इलास तर गाडी पार्क करूक मोठी जागा. पहिले माकड तर अशी नव्हती पावती. कधी चालू केले? 3 वर्षापासून मी इले नाही काय रे. तशी 40 रुपये तुमका देऊचे लागतले. तर ह्या साहिल पाताडे तुमका भेटतलो. आणि आता माका त्यांना चॅनलचं नाव विचारल्यान, तर आता तो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतलो ना रे. आणि व्हिडिओ बघा चांगले आमचे रेसिपीचे व्हिडिओ असतात आणि कोकणातले पण, आणि सगळे प्रवास बिवास काय असतात त्या. हा, एन्जॉय करा आणि सांग दुसऱ्यांका पण. कितवीत आता? 7वीत वाटत नाही रे. 7वीत, 8वी, 9वी, 10वीत जाशील आता 3 वर्षांनी. वय का तुझा? 12 लागला. हा, मग माझी पोरगी 8वीत. 13 लागला. हा, माझ्या मोठ्या पोरी एवढं, मुलगी एवढं, माझ्या मोठ्या मुलगी एवढं आहे. वाटत नाही, जरा असं लहान पण तो 7वीत. आमची पण अशीच हालत होती. आम्ही काका गेले काय, धार सोडून गेले काय. चालत चल, आता धबधब्याकडे निघाला. आवाज बघा पाण्याचो, खळखळाट. अकडे ह्या साईडला पहिला वरची साईड दाखवते तुमका. पाणी जरा फ्लो कमीच पाऊस सध्या कमी आहे ना, बंद. वरच्या साईडला जर पडलो तर पाणी वाढतं. माका एकदा आठवता, तेव्हा मी एकदा माझ्या मामा घेऊन आम्ही आणि अकडचा एक मित्र होतो. तर येताना मी काहीतरी घेतलेलं आहे पार्सल जेवणाचा. तकडे रस्त्यात केळीची पानं घेऊन ना, तेव्हा एवढाच असं पाणी होता. तकडे आम्ही जेवक बसलेलो मस्तपैकी पलीकडे त्या साईडला जाऊन खायच्या तरी दगडावर. तर माका आठवता. तर ही प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असता एन्जॉयमेंट करूची. पाणी कमी आहे म्हणून मी हाय मध्ये आता सेंटरला जाऊ शकतोय किंवा उभं राहू शकतोय. पण ज्यावेळी जास्त पाणी असतं, मधला सीझन असताना जून जुलै ऑगस्ट म्हणा, तर त्यावेळी जरा रिस्क घ्यायची नसता. जास्त पाण्यात काही जायचं नाही. जसा बीचवर पण लोक समुद्र किनाऱ्यावर जातात
तर ती मोठी रिस्क असता, जावचा नसता. तर आता पाण्यात पण बघा, तुमका अंदाज नसत तर कधी जायचं नाही जास्त पाण्यात. तर आता ह्या पाणी भरपूर कमी आहे त्या प्रमाणात. तर आता मी खाली चालले, चला दाखवते तुमका. आहे ना, वरना बघते पहिला जरा दिसता कसं, की नंतर पुन्हा येणार नाही ना. मग नंतर खालनाच इलाव, खाली जाऊन की गेलो. आता बघतोय एका पूजेक पाया पडूक जाऊचा पुन्हा आमच्या भाईंदरवाल्यांच्या. हे बघा, असा पाणी वाहता, म्हणजे जेव्हा जोरात येता तेव्हा काय प्रमाणात पाणी वाहत असतात विचार करा. पात्र बघा, काळे दगड ना, त्या टोकापासून अकडे मी उभं आहे ना, अकडे मागच्या साईडपर्यंत आहे बघा. कडना पाणी असा, ते बघा खाली कशी कोंड आहे ना थोडी, त्या कोंडमध्ये आंघोळ करतात आणि धबधब्याखाली उभे राहतात, पाणी पडतात. हे या साईडला थोडं पाणी कमी पडता. असा जेव्हा पावसात पाणी येतं ना, ही उंच साईड आहे, उंच बाजू आहे, त्याकडे पाणी जरा कमी पडतं. चला खाली जाऊन दाखवते. बघा अकडनं शिडी होत, खाली जाऊ पायरी होत. त्यानंतर म्हणजे डेव्हलप झालेला, बनवल्याने हा पर्यटन स्थळ जेव्हा केल्याने, आणि साईडने रॉड लावलेले आहेत उतारताना, म्हणजे उतराक चढाक रॉड लावलेले आहेत. तो धबधबा बघा मस्त क्लास. आता पाणी कमी, हा स्वच्छ येतं म्हणून पण मस्त वाटतं. आणि जर जास्त वाढला तर ह्या साईडने पण असा वाहता, ह्या साईडला. आता मी काय आंघोळ करणार नाही, पुन्हा बघूया, वेळ काढलंय, नंतर कधी येईलय. आता ह्या सीझनला वाटत नाही. आज विसर्जन झालं असतं ना, तर पुढच्या 2 दिवसात घेऊन येलं असते परीगने. आता ह्या साईडला येईल तो मुद्दाहून मग पुढे येईल. वेळ भेटलो तर परीग आणि देवश्रीक पण घेऊन येईल, नाहीतर मग आता पुढच्या वर्षी. काका कसा वाटतो? हो कसा वाटतो? कसा वाटतो? एक नंबर ना. तकडे खाली कोंडा जास्त खोल, म्हणजे जास्त पाणी असतात ना तर आपली लेवल वरती येतात. मग जवळजवळ 2-3 पुरुष असा पाणी असता, एक 15-20 फूट पाणी होऊन जातं. आता माका वाटतं असा धबधब्याखाली जावचा, पण कसा आता मी त्या माइंडसेटने गेले नाही, आणि माझ्याबरोबर आता काय मजा करू कोण नाही. तुमका खास करून दाखवूसाठी, याच्या अगोदर तुम्ही बघितलं असाल, पण आज तारीख किती आहे? 12 सप्टेंबर 2024. या दिवसाक बघा पावसाच्या प्रमाणाच्या हिशोबान आज ही लेवल आहे धबधब्याची. तुका कधी यायचं असाल तर मुंबई गोवा हायवे, मुंबई साईडने येताना नांदगाव सोडलास की एक 8-9 किलोमीटरवर म्हणजे
हायवेवरून सावडाव फाटो लागता, तर तुम्ही आतमध्ये येला असतं तुमका डायरेक्ट धबधब्याजवळ तुम्ही जाशाल. आता जरा पाय डुबून येतोय आणि मग निघतोय. मंडळी आता खालच्या साईडनं वर इलंय. आता ह्या साईडने एक जागा जाऊ, म्हणजे धबधब्याची डावी साईड, म्हणजे आपली डावी साईड आणि धबधब्याची उजवी साईड. आता पाय सांभाळून लावतो लागतो, एवढा का नाही बुळबुळीत. होती बघा बॅग बिग ठेवून दिल्याने दगड कसे कोरीव कामासारखे बघा कसे इकडे काय काय लिहून ठेवलेला. आता जरा बरोबर नाही जास्त बॅग बिग ठेवल्याने. या साईडने बघा कसं दिसतं. खाली आंघोळ करतो, मी काय जास्त तुमका दाखवत नाही. ते धबधबा बघा. या साईडने बघा कसं दिसतं मस्त. म्हणजे कधी पुढे तुम्ही ह्या सीझनला गणपती सीझनला अशा पुढच्या वर्षी गणपती वगैरे कधी येशाल तेव्हा पुन्हा, तर तुम्ही वेळ काढून नक्की यावा. कारण ह्या सीझनला पाण्याचं प्रमाण ह्या लेवलला असता कमी असता. तर तुमका ह्या आता पाणी अजून माका वाटता एक 10-15 दिवस अजून असा असताला. तारीख 12, तर एक सप्टेंबर महिन्याच्या संपेपर्यंत पाणी वाहत असता. नंतर मग ऑक्टोबरला काय एवढा पाणी नाही. तर वेळेत वेळ काढून तुम्ही सावडाव धबधब्यात विजिट द्यावा. चला आता एक पूजेक जातोय, पूजेचं दर्शन घेणार आणि मग डायरेक्ट नदीकडे विसर्जन, गौरी गणपतीचा विसर्जन. चला येवा कोकण आपलोच असा. मंडळी आता धबधब्यावर इलास ना की बाहेर इलास की बघा खाण्याची व्यवस्था की असता. हे आपले हॉटेल श्री स्वामी समर्थ गावकर ना, प्रदीप गावकर आपल्या सावडाव मधलेच. तर ह्या सीझनला म्हणजे एक जुलै ऑगस्ट सप्टेंबर असे ते या सीझनला पावसात असतात. तर कधी तुम्ही येला असतं बघा गरम गरम कांदा भजी आणि अकडे मक्याची मूठ गरम करतात. आता काका खाय गेले बघते जरा शोधूचा लागताला. मगाशी पण धबधबा वरच म्हणून तकडे वर गेले. मी गाडीवर त्या आपल्या पाताड्याबरोबर बोलत होते साहिल बरोबर, तर तेवढ्यात ते तकडे गेले. पुन्हा खालून वर येईपर्यंत गायब झाले. हो अकडे वा इले इले काय खाणार येऊ. ओ काका जरा कानपूरचा प्रॉब्लेम आहे त्यांचा. हा येवा या. तर अकडे बघा गरम गरम कांदा भजी आणि काकी बटाटे काय भजी आहे काय बटाटा भजी काढतात ते बघा. वडे म्हणजे काढतात ना. हा वडे पण काढतात ते सकाळी काढतात. हा पब्लिक क्राऊड जसा येईल तसा त्यांचा मटेरियल संपला. आणि आता आमलेट पाव पण देतात ते. बुर्जी पाव आमलेट पाव खाशाल तर म्हणजे कुठल्याही वेळे घ्यावा तुम्ही. किती वाजेपर्यंत असतात? 6 वाजेपर्यंत आणि नंतर बंदच ना इकडे एंट्री बंद. मंडळी तुम्ही सकाळी माका वाटतं टाइम काय हो 10 सकाळी 10 ते नाही धबधब्यावर येऊचो 10च ना. सकाळी धबधब्यावर येऊचो तुमका 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत टाइम आहे. आणि त्याच वेळेत हे पण असतात. म्हणजे तुम्ही नॉर्मली जर येऊचं असत ना तर सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येऊ शकतास. त्याच्यामध्ये तुमका हे आपले गावकर आणि अजून पुढे एक हा ते पण कोण ते पाताडे साहिलचे कोण आहेत ते. अच्छा अच्छा साहिलचे वडील पाताडे. मगाशी साहिल बघितलास ना त्याचे वडीलच. तर तुम्ही त्यांच्याकडे येऊन कधी पण गरम गरम भजी दोन्ही प्रकारचे भजी आणि मक्याचे मूठ मीठ बीठ मसालो लावून खाऊ शकता. आणि ह्याच वेळेत तुम्ही जेवणाची ऑर्डर पण घेतो आम्ही. जेवणाचे ऑर्डर पण घेतात. तर आजूबाजूच्यानी तुम्ही बघितलास तर कॉन्टॅक्ट नंबर तुमका मी दाखवतोय आणि मगाशी पण दाखवलंय. श्री स्वामी समर्थ त्यांच्याकडे लावलेला फलक हे बॅनर लावलेला या बघा. तो नंबर हा नोट डाऊन करून घ्यावा.
जवळपासचे कोण असाल काय कार्यक्रम वगैरे सगळ्या कार्यक्रमाची ऑर्डर घेतात ना, किरकोळ ऑर्डर ते घेतात, तर जवळपास कोण तुम्ही बघत असाल व्हिडिओ तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर मी तुमका सांगत होतोय, तर धबधब्याचा टाईम असो फिक्स असं नाही आहे, पण तुम्ही 10 ते 6च्या मध्ये येऊन गेलास तर चांगला होत, कारण रात्रीचे जरा एंट्री देत नाही, रिस्ट्रिक्ट असता, कारण आपले पोलीस काका वगैरे पण असतात. तर तुम्ही इलास तर दिवसभरात येऊन जावा आणि अकडे गरम गरम भजी, कांदा भजी, बटाटा भजीची मजा घ्यावा. चला मंडळी, आता आपण भाऊ कदम, आपले मराठी फिल्म इंडस्ट्री मधले आपले भाऊ कदम टीव्ही कलाकार, त्यांच्या आता घराकडे आम्ही घर दाखवूक चाललो तुमका. कदमवाडी. आता कदमवाडी ही किती नक्की ही असत ना, बघूया जाऊन विचारूया. चला भाऊ भालचंद्र कदम उर्फ भाऊ, आपले छोट्या मोठ्या पडद्यावरचे कलाकार मराठी. तर यांच्या आता घराकडे आपण चाललो. तर आता बघूया हीच वाडी आहे, ह्योच रस्तो की पुढचा रस्तो, तो जरा विचारतो पुढे जाऊन. विचारूया जरा काका, विचारून येते, नाही तर ही गाडी फिरू घेत ना. बघा भाऊ कदमांच्या वाडी दिल्यावर घराकडे त्यांचे काकाच भेटले. या त्यांच्या काकांचा घरा. चला गणपतीचं दर्शन घ्या, नंतर मग ते आमका भाऊ कदमांचं घर दाखवतात. मांजर बघा काळा बारक्या कसा बसला. चला या काका या. हो हो, एक नंबर मूर्ती आहे ना. आणतास तुम्ही इथले आमचे गावचे मिस्त्री सावडाव मध्ये. हो, सावडामध्ये. खायच्या वाडीवर इथे मिस्त्रींचीच वाडी आहे. अच्छा अच्छा, सुतार वगैरे. सुतारवाडी. बरोबर बरोबर. त्यांचं नाव चंद्रकांत मिस्त्री. मस्त एक नंबर. म्हणजे ह्या त्यांका तुम्ही कसे फोटो देशाल त्या हिशोबाने ते मूर्ती बनवतात. हो. तर आता काका आमका भाऊ कदमांचं पण घर दाखवतले, तो पण आम्ही दर्शन घेतो. चला मंडळी, आता भाऊच्या घराकडे चाललो आम्ही. आपले भालचंद्र कदम उर्फ भाऊ. अच्छा अच्छा, भाऊंपैकीच आहे. चला पाया पुढे काका. चला हे पण एक भाऊंचे काका. मूर्ती बघा, मूर्ती बघून माका एकदम भारत का बच्चा बच्चा. अच्छा, जय जय श्रीराम बोलेगा. मस्त एक नंबर. सावडाव तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग. तर सावडाव मध्ये कदमवाडी. भालचंद्र कदम आपले टीव्ही कलाकार, मराठी फिल्म इंडस्ट्री मधले. हे चुलते सर्व. तर ह्या काकांच्या घरात आम्ही दर्शन घेतो पहिला, नंतर आम्ही भाऊंचा घर बघतो आणि तुमका दाखवतो. तर मूर्ती बघा मस्त सुबक, त्यांच्याच गावातल्या सुतारांनी बनवलेली, मेस्त्रीने. मस्तपैकी. चंद्रकांत मेस्त्री उर्फ बाळा मेस्त्री. अच्छा, चंद्रकांत मेस्त्री उर्फ बाळा मेस्त्री. मंडळी बघा, पुढच्या वेळी तुमका जवळपास वाले कोण असतील आपले कोकणातले, ऑर्डर देऊची असतात त्यांका, तर 1-2-3 महिने अगोदर तुम्ही फोटो वगैरे देऊन ऑर्डर देऊ शकतास. असं बघा, आता 2 घरात वेगवेगळे मूर्ती बघू भेटलो. एक नंबर. मंडळी आता भाऊचं घर दाखवू. आता काका चल नेतात आमका. आमचा नशीब चांगला, ते घराकडेच भेटले. आताच आमचं जेवण झालं. हा, जेवलेली बाहेर गेले. आम्ही पण जरा नाश्ता पाणी केला. याला चौकुळला भजन करून आले. अरे बापरे. ह्या बघा, आता तर पाडलेली ना या घर. त्यांच्या वडिलोपार्जित घर आहे, त्याचं ते पुन्हा नवीन ओपन करणार, असंच करणार. पण ते म्हणजे तिथे बनवणार ना घर, आता बनवतले ते.
मग ह्या त्याच्या अगोदर ह्या बांधल्याने, म्हणजे काकाने म्हणजे ह्या बांधून ठेवल्याने अगोदर आणि आता ह्याचा जुना डेव्हलप करणार. तर मंडळी बघू शकतास तुम्ही, या त्यांनी त्यांच्या काकांबरोबर मिळून असा ह्या घर बांधल्याने, या म्हणजे हे बंगलो टाईप हा, स्लॅबचा घर म्हणू शकतास तुम्ही. वरती टेरेस हा, हो ठाण्याला मध्यंतरी येऊन गेले ना. आणि ह्याकडे जुना घर, मध्यंतरी येऊन गेले. भिंती वगैरे पाडून ठेवल्याने कॉन्ट्रॅक्टरला तर ह्या घर पण ते जुना घर पण डेव्हलप करतले. टेरेला आणून ठेवल्याने ना, सामान वगैरे मागवल्याने की मागवतील? नाही मागवणार आहे. कसं झालं, सामान ना इकडून ट्रक येणार नाही ना, मग इथून येणार आहे. अच्छा अच्छा म्हणजे दिवाळीच्या नंतर ते काम चालू करते. अच्छा, दिवाळी नंतर काम चालू करतले. असं आहे ते, असा रस्ता येणार. दिवाळी नंतर हा बदल घडतलो. तर जुन्या घराचं स्ट्रक्चर बघितलंस तर बघा, कोकणातली आपली टिपिकल घरं जी आहेत तो साचा एकदम पडवी, आणि ह्यो लोटो आता जो मी उभो आहे छोटस होतो, हा लोटा. आणि त्याच्यानंतर त्यांचा इथे बाथरूम होता पूर्वीचा जुना हा बाथरूम. म्हणजे मोरी, मोरी ही मोरी पहिली. हा एक त्यांचा साठपाचा आणि हा त्यांचा किचन रूम. अच्छा, इकडे किचन होता, इकडे किचन. म्हणजे ही भिंत पूर्ण होती अशी. ही अशी भिंत पूर्ण होती. अच्छा, म्हणजे ही जेवणाची खोली. आज आपण किचन म्हणतो. किचन म्हणतो आज आपण त्याला किचन बोलतो. हा, जे लाकूड कोला इथे रचून ठेवायचे. बरोबर. हा? ते आपण लाकडांचा काय म्हणतो ते? माच माच मास बीस, हा मास म्हणतो. लाकडांचा. हा, आणि बलाट पाहिजे, बलाट. बलट या बाजूला. बलाट वेगळा. आणि ही त्यांची बैल बांधायची पडवी. जे बैल त्यांचे होते ना, हा हा हा. ते इथे बांधायचे साईड. अच्छा, बाजू पडवी होती. पण दोनच बैल असायचे. हम्म. आता ह्या रेकॉर्ड राहुला भाऊ कदमांच्या घराचा कायमस्वरूपी स्ट्रक्चर कसा होता आता तर बघू शकतास. आता ह्याच्यानंतर ते दिवाळी नंतर काम चालू करतले अशी माहिती काकांनी दिल्याने. तर काकांचे धन्यवाद मनापासून. काका, आम्ही अनायसे येईल, तुम्ही दाखवल्याबद्दल तुमचे आम्ही आभारी आहोत. भाऊ पण आपले जर बघितलं नाही योगायोगाने भाऊने, तर भाऊ का पण बरा वाटत की माझे काका जेवढे युट्यूबर येतात. पहिल्यांदा तो रोहित सोलकर आला होता ना, हा रोहित सोलकर बरोबर. राजापूरचा. हा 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 त्याला ज्यावेळी माहिती दिली बरोबर. काय, संध्याकाळी मला फोन भाऊचा. हा. नाही, चांगला. मग मी ताच म्हणणार होतोय की आपण एखाद्या युट्यूबरला किंवा म्हणा आता कोणतरी येईला तर तुम्ही ती चांगल्या प्रकारे माहिती देतास, म्हणजे काय तुमका असं हे नाही त्याच्या मागे. कसं आहे, उलट आपली व्यक्ती आज महाराष्ट्रापर्यंत गाजते. बरोबर, देशभर म्हणा. हा, देशभर जगभर. आपल्याला बरोबर, आपण त्याची जी काय माहिती असेल ती आपण देव होय. बरोबर. तर तुमचे पुनश्च आभार आणि भाऊ कदमांचे पण आभार. त्यांच्यामुळे आम्ही सावडाव, म्हणजे सावडावला तर येतच राहतो कधी कधी धबधब्यात, पण त्यांच्या वाडीत आणि त्यांच्या जन्मभूमी किंवा मातृभूमीत त्यांच्या पाय लागले आमचे. या मातीत त्यांची नाळ जुळलेली आहे. तर त्यातून आपले ते कलाकार आहेत, ते एक आमका अभिमान वाटता. तर त्यांच्या घरापर्यंत आम्ही आज पोचलो, तर बरा वाटला. मंडळी, आताच आम्ही कॉमेडी किंग आपले भाऊ कदम यांच्या घराकडून आता निघालो आम्ही. आता हायवे लागत. तर आता बघूया, आता गणपती निघाकडून 1 तास हा आमका आहे ना काय, एक अर्धो तास बस झालो. तर अजून एक फोंड्याक पूजेक पाया पडू जायचं होता. तर बघतोय हायवे जाऊन विचार करतोय, नाहीतर मग डायरेक्ट विसर्जनला जाणार. आता असा होता तकडनं आता वाजले बघा 4:30 होऊन गेले. आता आमचे गणपती मंदिरात ठेवतात, ता तुमका दाखवूचा. आता बघतोय ही अशी गडबड होता ना, अशी गडबड म्हणजे टाइम पुरत नाही. म्हटलं आज व्हिडिओ 2-3 बनवून अपलोड करेन तुमच्यासाठी. चल बाबा, चल साईड दे, लवकर दे. आता नदीवर तर काय वेळ जात असो, पण सगळे गणपती येईपर्यंत ठेवेपर्यंत धूप कापूर, धूप, नारळ
या सगळा करेपर्यंत मग नंतर आरती करेपर्यंत वेळ जातलो. पण जो निघतानाची मजा आहे ना, आता काय गाडी येणच जातली सगळे, पण मंदिरात ठेवतात तर तुमका दाखवूचा होता. तर बघते आता मंदिराकडे जाऊन कितपत काय भेटता काय दाखवू तुमका. मंडळी थोडं उशिराच झालो, मंदिरात ना निघाले आणि आता काय वरात तशी निघत नाही आमच्या इकडे. आता पहिले आम्ही चालत जायचे सगळे, आता प्रत्येक जणांच्या गाडीवर झालो, त्याच्यामुळे गाडीत ठेवतात आणि मग निघतात. आबा बसा. कधी निघाले गणपती? अजून आत्ताच हो. आणि मंदिरातले कधी निघाले? होतो का टेम्पो निघालो? काही लोकांनी टेम्पो केलेली. टेम्पो म्हणजे हे हो काय ते काय बोलतो तो महेंद्र गुड्स. आता मगाशी एक छोटो रिक्षा टेम्पो पण गेलो. आरती अजून होऊक वेळा. वाळक पाणी कमी झाला. यो गाडी अशो कशाक लावल्याने? गाडी अशो कशा लावल्याने? आतमध्ये गाडी जागा ना? हे जागा ना आतमध्ये का? नाही ते आमची आहेत. हा चल तेच म्हटलं, गाडी वर कशा लावल्याने? गाडी येऊची नाही म्हणून घाबरतो आम्ही काढतो. आता एवढं पाऊस नाही पडलो. हो काय हे पहिलेच घाबरतो. हो काय सुधून पण हे लावलं. हा कोणाची तरी गेली नसतात, चिकचिकीत झाला असणार. हो काय एवढं गेलो. अरे बाप रे. आरती झाली की काय? चला बघूया, उतरा आता पट्टापट.